नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल कर्जत तालुक्यातील नेरळ माथेरान घाटात जुम्मापट्टीपासून किरवली पट्ट्यात असलेल्या आसलवाडी आदिवासी वाडी येथून नवरी नवऱ्यासह निघालेल्या वराड्याच्या टेम्पोला अपघात झालाय अपघातात नऊ वराडी जखमी झालेत तर एक अठरा वर्षीय तरुणी मृत्युमुखी पडली नेरळ टपालवाडी येथील आरती भला हिचा विवाह हो आसलवाडी नाण्याचा माळ येथील समीर सामरी या तरुणासोबत सोमवारी पंधरा मे रोजी झाला होता दुसऱ्या दिवशी मंगळवारी सोळा मे रोजी आरतीला आपल्या माहेरी नेण्यासाठी नेरळ टपालवाडी येथून वराडी मंडळी आसलवाडी येथे आली होती सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भराडी समीर सांबरी यांच्यासह टपालवाडीकडे जाण्यास निघाले साधारण पस्तीस जणांच्या वराडी मंडळींना घेऊन नेरळ आनंदवाडीकडे पिकअप टेम्पो क्रमांक एम एच सेहेचाळीस ई शून्य चार त्रेपन्न निघाला होता असलवाडी येथून कच्च्या स्वरूपातील घाट रस्त्यावरील चढणीवर पिकअप आली असता प्रवासी संख्या जास्त असल्याने चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडीनं उजव्या बाजूला चाळीस ते पन्नास फूट खाली पलटी घेतली येथील तीव्र उतारामुळे पस्तीस प्रवाशांनी भरलेला टेम्पो आणखी दोन पलटी मारून शेताच्या बांधावर जाऊन अडकला दरम्यान टेम्पो मातीच्या रस्त्यावरून पलटी मारत असताना टेम्पो मध्ये असलेली टपालवाडी येथील वीणा मारुती निर्गुडा वयवर्ष अठरा या तरुणीनं टेम्पो मधून खाली उडी घेतली मात्र त्या तरुणीचं दुर्दैव असं वराडी मंडळीनं भरलेला टेम्पो तिच्याच अंगावर जाऊन आदळला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला बांधाच्या तीस मीटर अंतरावर टेम्पो गेला असता आणि तेथे टेम्पोने पलटी घेतली असता तर हा टेम्पो किमान पाचशे फूट खोल दरीत पडला असता मात्र दैव बलवत्तर म्हणून वराडी मंडळींचा अपघात थोडक्यात निभावला अपघातग्रस्तांचा टाहो ऐकून स्थानिकांनी जखमीनं वाचवण्यासाठी धाव घेतली यात नऊ वराडी जखमी झालेत त्यामध्ये एका मुलाचा आणि आठ महिलांचा समावेश आहे आरती सामरी आणि समीर सामरी हे नवदाम्पत्यही किरकोळ जखमी झालं असून नवरा मुलगा समीरच्या पायाचं हाड मोडलंय या अपघातातील टेम्पो चालक निरळ आनंदवाडी येथील जयवंत उघडा याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय वादळवारा लाईव्ह साठी आनंद सकपाट कर्जत नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल ऐकून